Good morning, students. Yesterday we have seen bodies. What are the types of bodies? Force or load, or what are the types of load or the force? Okay. Today's our topic is stress. Okay. So what is meant by the stress? Consider this is the body. This is the elastic body. Consider करा ही बॉडी आहे तर ती इलास्टिक बॉडी आहे आणि याचा क्रॉस सेक्शन म्हणजे सर्कल आहे म्हणजे काय बार आहे. दिस इज द बार which is having area cross section area circle. Okay, on this body I am applying the force P. In this body I am applying force P. Okay, तर आता काय होईल ह्या बॉडीवरती मी फोर्स अप्लाय केलाय. फोर्स अप्लाय काय केल्यामुळे काय होईल ह्याची जी लेंथ आहे त्या फोर्स अप्लाय केलाय ते फुल टाईपचा केला म्हणजे बाहेरच्या बाजूने फोर्स अप्लाय केलाय जो बॉडीला स्ट्रेच करतो. ओके, सपोज ह्याची लेंथ जर आपली 10 सेंटीमीटर असेल तर फोर्स अप्लाय केल्यानंतर जे चेंज होणार लेंथ ती 10 प्लस असणार म्हणजे 11 असेल 12 असेल. ओके, सो आणि ही जी बॉडी आहे ही नंबर ऑफ पार्टिकल्स पासून तयार झालेली आहे. ओके, तर पार्टिकल्सची प्रॉपर्टी काय आहे? पार्टिकल्सची प्रॉपर्टी आहे की एकमेकांना घट्ट धरून ठेवणे. ओके, म्हणजेच काय ह्याच्यामधले ज्यावेळेस त्या बॉडीवरती फोर्स अप्लाय होतो त्यावेळेस हे जे पार्टिकल्स आहेत ते एकमेकांना घट्ट धरून ठेवायचं काम करतात. म्हणजेच काय ह्या बॉडीला सहजासहजी इलॉंगेट होऊ देत नाही. ओके, म्हणजेच आता हे जे फोर्स आहे सपोज इकडे ह्याच्यामध्ये जर फोर्स आपण बघायला गेला तर फोर्स ह्या बाजूने अप्लाय होते. इथले जे पार्टिकल्स आहेत तर फोर्स ह्या डायरेक्शनने अप्लाय करतील. तसं इथले जे पार्टिकल्स आहेत तर ते फोर्स ह्या डायरेक्शनने अप्लाय करतील जेणेकरून ते बॉडीला स्ट्रेच होऊ द्यायला नाही. म्हणजेच काय जर आपण एक्झाम्पल जर बघायला गेलं मी हार्ड रबर घेतलं. हार्ड रबर घेतल्यानंतर काय मी ताणाचा जर प्रयत्न केला तर हा रबर काय केलं माझ्या हाताने पण फोर्स लागेल म्हणजे बॉडीला फोर्स लागेल की ते सहजसहजी इलॉंगेट होऊन देणार नाही. म्हणजेच काय पार्टिकल्स काय करतात सहजसहजी एक दुसरा पार्टिकल सोडत नाही. ओके, हे जे फोर्सेस पार्टिकल एक्झर्ट करतात अपोजिट डिरेक्शनने या तर हा बॉडी हे जे फोर्सेस आहेत ह्या फोर्सेसला आपण म्हणतो इंटरनल रेजिस्टिंग फोर्स. म्हणजे बॉडीला काय करतात रेजिस्ट करतात ते इलॉंगेट होण्यापासून. त्यामुळे ह्याला फोर्सला आपण म्हणतो इंटरनल रेजिस्टिंग फोर्स. मग ह्या इंटरनल रेजिस्टिंग फोर्समुळे काय होते बॉडीवरती ताण तयार होतं, टेन्शन तयार होतं. बरोबर आहे ना? मग जे ताण आहे जे टेन्शन आहे त्या टेन्शनला आपण म्हणतो स्ट्रेस आपण म्हणतो. मग ह्याची डेफिनेशन काय आहे? हा ताण कुठं तयार होतो त्याच्या क्रॉस सेक्शनवरती ताण तयार होतो. ओके, म्हणजे सपोज ही बॉडी जर ब्रेक केली मी ताण कुठं असेल तो ताण ह्या बाजूने असेल इथं असणार तो ताण. ओके, सपोज ही बॉडी ब्रेक केली तो ताण ह्या बाजूने असणार. बरोबर आहे? ओके, सो दिस इंटरनल रेजिस्टिंग फोर्स पर युनिट क्रॉस सेक्शन एरिया म्हणजे ह्याच्या एरिया क्रॉस सेक्शन एरियावरती त्याने अप्लाय केला आहे त्याच्यामुळं त्याची ही डेफिनेशन आहे. दिस इंटरनल रेजिस्टिंग फोर्स पर युनिट क्रॉस सेक्शन एरिया इज नोन ॲज स्ट्रेस. ओके, आता हा जो इंटरनल रेजिस्टिंग फोर्स आहे ह्या फोर्सची जी व्हॅल्यू आहे तर ती व्हॅल्यू किती असते? सपोज ह्या फोर्सने अप्लाय केला फोर्स 5 मीटर हे जे इंटरनल रेजिस्टिंग फोर्स असतो तो पण असतो 5 मीटर असतो. जेवढा हा अप्लाइड फोर्स असेल तेवढाच इंटरनल रेजिस्टिंग फोर्स असेल. सो आपल्या स्ट्रेसची डेफिनेशन काय होईल? इंटरनल रेजिस्टिंग फोर्स अपॉन क्रॉस सेक्शनल एरिया. मागे सांगितल्याप्रमाणे आता हा इंटरनल रेजिस्टिंग फोर्स त्याची व्हॅल्यू कोण एवढी आहे त्या अप्लाइड फोर्स एवढीच आहे. सो मी त्याची डेफिनेशन परत लिहू शकतो. दिस स्ट्रेस मीन्स अप्लाइड फोर्स upon cross section area. Okay, so what is applied force for this body? Applied force is P. So is equal to P upon the cross section of this body is circle. So what is the area of the circle? Pi d square by 4 or pi r square. Pi r square or pi d square by 4. Okay, so stress is nothing but applied force upon cross section area. तर जनरली आपली हीच डेफिनेशन आपण लक्षात घेणार आहे. दिस स्ट्रेस इज नथिंग बट द इंटरनल रेजिस्टिंग फोर्स अपॉन क्रॉस सेक्शन एरिया और
applied force upon the cross sectional area. This stress is denoted by letter sigma. ओके, the letter is sigma. आता आपण याचं युनिट बघूयात. आपण याचं युनिट काय आहे. So stress is P upon A, right? Okay, याचं युनिट आपण बघणार, त्याचं युनिट डिराइव्ह करू आपण. तर हा जो P आहे ते एक प्रकारचा फोर्सच आहे. ओके, दिस इज द फोर्स. सो युनिट ऑफ दिस फोर्स इज न्यूटन, राइट? ओके, and this is the area. So unit of area is mm square or centimeter square or meter square. Okay, so unit of this space is Newton per mm square. हे झालं त्याचं युनिट झालं. ह्यालाच आपण 1 मेगापास्कल म्हणतो. ह्यालाच आपण काय म्हणतो 1 मेगापास्कल. तर जनरली न्यूमेरिकल ज्यावेळेस आपण सॉल्व्ह करणार आहोत तर त्यावेळेस आपण सगळे जर फोर्स किलोमीटर मध्ये दिला असेल तर तो आपण न्यूटन मध्ये कन्वर्ट करणार आहोत. जे एरिया आपल्याला मीटर स्क्वेअर वर सेंटीमीटर स्क्वेअर मध्ये जर दिला असेल तर आपण mm स्क्वेअर मध्ये घेणार आहोत. फायनली आपले जे युनिट असेल स्ट्रेसचं ते आपण हे करणार आहोत. ओके, समजलं? तर एक गोष्ट लक्षात घ्या की हा जो स्ट्रेस आहे दिस कशामुळे डेव्हलप होतो. दिस स्ट्रेस इज डेव्हलप बिकॉज ऑफ फोर्स. हा जो स्ट्रेस आहे तो कशामुळे तयार होतो. बॉडीवरती फोर्स अप्लाय केल्यामुळे. जर आपण बॉडीवरती जर फोर्सच अप्लाय केला नाही तर स्ट्रेस कुठलाही तयार होणार नाही. बॉडी आपल्या नॉर्मल बिहेव करेल. बरोबर, त्या बॉडीवरती फोर्सेस कुठला अप्लाय केला नाही बॉडी नॉर्मल बिहेव करेल. त्याच्यावरती कुठले स्ट्रेसेस तयार होणार नाही. बरोबर आहे? ओके, सो फोर्स इज रिस्पॉन्सिबल फॉर स्ट्रेस. ओके, सो आपण आता टाइप्स ऑफ स्ट्रेस बघूया. त्याचे काल आपण फोर्सेस बघितलेले आहेत. फोर्स कुठले किंवा लोड कुठलं बघितलं. डायरेक्ट लोड बघितलाय. ओके, ते पण साईडला लिहितो. डायरेक्ट लोड, नंतर ना इसेंट्रिक लोड, आणि तिसरं आहे शिअर लोड. शिअर फोर्स किंवा शिअर लोड. आता केवळ ह्याच फोर्समुळे ओनली बिकॉज ऑफ दिस 3 फोर्सेस the stresses are developed on this body. Okay, तो पहिला आहे डायरेक्ट लोड. तर डायरेक्ट लोड मुळे बॉडीवरचे जे स्ट्रेसेस तयार होतात the stresses developed due to this direct load is known as direct stresses. These 3 types. Okay, stress developed because of this direct load is known as direct stress. The stress developed because of this eccentric load is known as bending stress. Okay, and stress developed because of this shear load is known as shear stress. ओके, हे 3 टाइपचे स्ट्रेसेस आहेत. तर ते तुम्हाला सांगितलं की स्ट्रेसेस कुठून आलेले आहेत. पहिलेच सांगतो, रिपीट करतो मी. डायरेक्ट स्ट्रेस हे डायरेक्ट लोडमुळे बॉडीमध्ये जनरेट होतात. बेंडिंग स्ट्रेस हे इसेंट्रिक लोडमुळे बॉडीमध्ये जनरेट होतात. आणि शिअर स्ट्रेस हा शिअर लोडमुळे किंवा शिअर फोर्समुळे बॉडीमध्ये तयार होतात. हे 3 टाइपचे स्ट्रेसेस आहेत. तर त्याच्यामध्ये आपण पहिले बघूयात डायरेक्ट स्ट्रेस. आपण मगाशी बघितलंय. ओके, दिस डायरेक्ट स्ट्रेस इज डेव्हलप्ड बिकॉज ऑफ द डायरेक्ट लोड. आता डायरेक्ट लोड हे 2 टाइपचे आपण बघितले होते. 2 टाइपचे म्हणजे कुठले. ओके, सपोज हा ऍक्सिस आहे. ऍक्सिस वरती हा पी फोर्स असा आपला होतो. ओके, आणि दुसरा डायरेक्ट लोड असा आहे.
हे आपण मागच्या लेक्चरला बघितलेलं आहे. ओके, हा पण ऍक्सिल लोडच आहे आणि हा पण ऍक्सिल लोड आहे. फक्त इथं काय होतं, बॉडीचा लेंथ वाढणार आहे, म्हणजे इथं टेन्शन तयार होणार आहे बॉडीवरती, ताण तयार होणार आहे, लेंथ वाढणार आहे आणि याच्यामध्ये कॉम्प्रेशन होणार आहे. बरोबर. आता हा डायरेक्ट स्ट्रेस ह्या दोन्ही फोर्समुळे तयार होतो. ओके, जो फोर्स बॉडीला अपोजिट डायरेक्शनने पुल करतो, जो फोर्स बॉडीला अपोजिट डायरेक्शनने पुल करतो, त्याच्यामुळे बॉडीवरती जे स्ट्रेसेस तयार होतात, स्ट्रेस स्ट्रेसेस आपण म्हणणार आहे टेन्साइल स्ट्रेसेस. ओके, थोडक्यात काय, हे जे आहे तर टेन्साइल फोर्स आहे. कालच्या लेक्चरमध्ये बघितल्याप्रमाणे टेन्साइल फोर्स आहे. टेन्साइल फोर्समुळे बॉडीमध्ये जे स्ट्रेसेस तयार झालेले आहेत, तर त्या स्ट्रेसला आपण म्हणणार आहे टेन्साइल स्ट्रेस. तसंच इथं आहे, हा फोर्समुळे काय होतं, ह्या दोन फोर्समुळे हे पुश टाईपचे दोन्ही एकमेकांकडे पुश करतात. बरोबर, बॉडीला पुश करतात, दोन्हीचं डिरेक्शन म्हणजे हे अपोजिट आहे, तर हे बॉडीला कॉम्प्रेस करतात. तर हे फोर्स स्ट्रेस डेव्हलप्ड बिकॉज ऑफ दिस फोर्स. दिस कॉम्प्रेसिव्ह फोर्स इज नोन ॲज कॉम्प्रेशन फोर्स, कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस. ओके, हे दोन टाइप्स आहेत डायरेक्ट स्ट्रेसेसचे. एक टेन्साइल स्ट्रेस आहे आणि एक आहे कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस. टेन्साइल स्ट्रेस बॉडीवरती इक्वल आणि अपोजिट पुल आपण अप्लाय करतोय. पुल हे फोर्सचं नेचर आहे, पुल, आणि इथं आपण इक्वल आणि अपोजिट पुश आपण अप्लाय करतोय. त्यावेळेस त्याला जे स्ट्रेसेस तयार होतात, त्यावेळेस आपल्याला त्यांना आपण म्हणतोय कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेसेस. ओके, देन नेक्स्ट second one is bending stress. ओके, आता बेंडिंग स्ट्रेस मागे सांगितल्याप्रमाणे जे इसेंट्रिक लोड आहे बॉडीवरती ऍक्ट झाल्यानंतर बॉडीवरती जे स्ट्रेसेस तयार होतात, तर त्याला आपण म्हणतोय बेंडिंग स्ट्रेस. वरती एक एक्झाम्पल बघतो मी. सपोज याला आपण सी क्लॅम्प म्हणतो. असा एक डिव्हाइस आहे. ओके, आता ह्या डिव्हाइसचा हा ऍक्सिस आहे, इथं ऍक्सिस आहे आणि याच्यावरती फोर्स अप्लाय होते या बाजूने. असं कन्सिडर करूया, फोर्स आपण अप्लाय करतो या बाजूने. तर हा झाला इसेंट्रिक लोड आणि ही झाली इसेंट्रिसिटी. ओके ओके, तर काय होईल, आता एका सरफेसवरती ठेवलंय, तर हा फोर्स काय करेल, ह्याला आतमधल्या बाजूने हे करेल. त्याच्यामुळं हे जे आहे ह्याच्यावरती स्ट्रेस तयार होईल आणि तो काय करेल, ह्याला बेंड करेल. हा जो आहे ह्याला तो काय करेल, बेंड करेल. ह्याच्यामुळे ह्या फोर्समुळे हिथं जे स्ट्रेसेस बॉडीमध्ये तयार झालेले आहेत, ओके, तर त्याला आपण म्हणतो बेंडिंग स्ट्रेसेस. ओके, आणि सो दिस इज डिनोटेड बाय सिग्मा बी. ओके, तसंच लास्ट वन शियर स्ट्रेस. Okay, stress is nothing but the stress developed because of shear force on this body is known as shear stress. Okay, म्हणजे काल आपण म्हटल्याप्रमाणे सपोज मी दोन प्लेट घेतोय. ओके, ह्या प्लेटला काय करतो मी, एका रिवेटच्या साईडने बांधून टाकतोय आणि रिवेट लावले इथं. ओके, आणि शियर फोर्स काल बघितल्याप्रमाणे मी याच्यावरती अप्लाय केलेला आहे. ओके, तर इथं प्लेटला बांधले, इथं कुठलंही बांधलेलं नाही आहे, इथं रिवेट नाही, फक्त इथं रिवेट आहे. ओके, तर आता काय होईल, ज्यावेळेस ह्याच्यावरती शियर फोर्स अप्लाय होईल, तर ह्या रिवेटवरती स्ट्रेस तयार होईल. बरोबर आहे ना, ह्या रिवेटवरती स्ट्रेस तयार होईल. रिवेट जर मी जोरात फोर्स अप्लाय केला तर हे रिवेट तुटेल, ब्रेक होईल. बरोबर आहे ना, कुठून क्रॉस सेक्शन मधून ब्रेक होईल. त्याचा क्रॉस सेक्शन आहे, व्हिडिओ डायग्राम काढतो वाटल्यास मी, त्याच्यामुळे तुम्हाला क्लिअर होईल. ओके,
तुम्हाला इझिली समजेल. हे शिअर फोर्स याच्यावरती अप्लाय होतं. आता काय होईल, हे जे रिवेट आहे जर मी जास्त फोर्स अप्लाय केल्यानंतर हे रिवेट तुटेल. रिवेट कुठून तुटेल, ते इथून तुटेल, बरोबर ना. सो ह्याच्यावरती काय होईल, ह्याच्यावरती स्ट्रेस तयार होणार आहे. दॅट स्ट्रेस, आता स्ट्रेससाठी फॉर्म्युला सगळ्यांचा सेमच आहे. द स्ट्रेस इज इक्वल टू अप्लाइड फोर्स और इंटरनॅशनल फोर्स अपॉन द क्रॉस सेक्शन एरिया. जेवढ्या एरियावरती जो आला त्याला आपण हे करणार आहे. तर या केसमध्ये शिअर फोर्स म्हणजे काय, स्ट्रेस इज इक्वल टू अप्लाइड फोर्स इज पी आणि क्रॉस सेक्शन एरिया. कुठून कटिंग झालंय, इथून शेअरिंग झालं. ओके, हा काय रिवेटचा क्रॉस सेक्शन सर्कल असतो. ओके, दिस एरिया ऑफ सर्कल मीन्स 5 square by 4. This known as shear stress. Okay, and shear stress is denoted by tau. Here, tau. Okay, clear? आजच्या लेक्चरमध्ये आपण एवढंच बघणार आहोत. तुम्हाला काय डाऊट्स असतील तर कालच्याप्रमाणे आज पण डिस्कस करा. ओके, थँक्यू.